नमस्कार. एक्सप्रेस महाराष्ट्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज धारवंटा या गावामध्ये रणवीर काका आले होते. तर त्यांनी गावामध्ये आल्याच्या नंतर काय केलंय ते आपण त्यांना विचारू. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या माध्यमातून आदरणीय भैयासाहेब आणि विजयराजेंच्या पाठपुराव्याने आपण अंगणवाडीसाठी एक खोलीचं उद्घाटन आज या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे काजळा ते धारवंटा रस्त्याचं जे दुर्व्यवस्था होती आणि आमदाराच्या निष्क्रियपणामुळे म्हणजे जवळपास आता 5 वर्ष झाले रोज व्हॉट्सअपवर त्यांचं मंजुरी आलं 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 करत आता 5 पावसाळे गेले त्याच्यात. तर त्या रस्त्याची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात काहीतरी तिथं आपण मदत केलेली आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळात विजयराजे आमदार झाल्यानंतर तो पूर्ण रस्ता डांबरीकरण आम्ही करून देण्याचा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. गेल्या वेळेला विजयराजेंचा थोड्या मतांमध्ये हे षटका समजा त्यांचा विजय हा उकला होता. तर ह्या वेळेला कशी तयारी असेल? नक्कीच मागच्या वेळेस निष्कर्ता पराभव झाला आणि बरेचसे कारण त्याचं आत्मचिंतन करून आपण परत एकदा कामाला लागलो होतो. म्हणजे 2024ला नाही तर 2020लाच आपण लगेच कामाला लागलो होतो. आणि नक्कीच यावेळेस ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवकांच्या तरुणांच्या मनात एक निर्णय घेतलेला आहे त्यांनी. यावेळेस विजयराजेंना आपण संधी दिली पाहिजे. 10 वर्ष त्यांचे बघितलेत भाजपच्या आमदाराचे आणि 15 वर्ष त्या माजी मंत्रींचे पण बघितलेत आपण. तर त्याच्यात काही आता विषय राहिलेला नाही. लोकांनी ते मनात निर्धार केलेला आहे. यावेळेस प्रचंड मताने विजयसिंह पंडित हे निवडून येतील. तर आजच्या ह्या वेळेला जो मुद्दा गाजतोय आरक्षणाचा, तर पाटलांविषयी तुमचं मत काय आहे? सुरुवातीच्या काळापासून म्हणजे दादांच्या काळापासून आपलं कुटुंब त्याच्यात सक्रिय राहिलेलं आहे. तुम्हाला हे माहिती आहे, शिवाजीराव पंडित यांनी सुरुवातीला मराठा महासंघाच्या माध्यमातून म्हणजे विनायकराव मेटे त्यावेळेस त्यांनी ती मोहीम चालू केली होती आणि त्याला दादांचा पाठिंबा होता. आणि आजही मनोज दादा जरांगेंच्या बरोबर आपल्या कुटुंबाने कायम सहकार्य केलेलं आहे. वाशी असेल, सराटे आंतरवली असेल किंवा गेवराईतून जाताना असेल, मी स्वतः आमचे काही तरुण मित्रांसोबत आम्ही तिथं वाशीला गेलो होतो आणि कायम आमचं त्याच्यात काहीतरी हातपळ राहिलेलं आहे. आम्ही त्यांच्या सोबत आहोत, त्याच्यात कसलीच शंका नाही. तर हे होते रणवीर भैया यांनी विस्तृत अशी काय केलं ती आज पूर्ण माहिती दिलेली आहे. ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.